सबस्क्राईब करा आशाची रसोई आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका। नमस्कार, आशाच्या रसोईमध्ये आपलं स्वागत आहे। आपण आज पुरणपोळी लाटायची कशी ते बघणार आहोत। उंडा कसा भरायचा आणि लाटायची कशी। आता मी पहिल्यांदा पण एक व्हिडिओ टाकलेला आहे पुरणपोळीचा, तर ते पुरण कसं वाटायचं ते पण दाखवलंय पाट्यावरती। तर हे आपण पाट्यावरच वाटून घेतलेले आहे, कारण पाट्यावरच मला आवडतं पुरण। आणि हे कणिक भिजवून घेतले पोळ्यांसाठी। तर ह्याच्यामध्ये अर्धा मैदा घेतला आहे आणि अर्ध गव्हाचं पीठ असं भिजवून ठेवायचं पहिलं कडक 1-2 तास, आणि नंतर मग चांगलं मळून घ्यायचं। परातीत घेऊन पाणी लावून मळून घ्यायचं छान, अगदी थोडंसं असं झालं पाहिजे। आणि मग तेल लावून घ्यायचं किंवा मग पाट्यावरती चेचून घ्यायचं वरवंट्याने। तर आपण हे कणिक घेतलेले भिजवून पुरण घेतले आणि हे मैद्याचं पीठ घेतले। तर मैद्याचं पिठाऐवजी तुम्ही जर तांदळाचं जर पीठ घेतलं तर अति उत्तम। तूप लागणार आहे आपल्याला लावण्याकरता, तूप तेल काही। आणि हा तवा ठेवला आहे आपण। आता आपल्याला उंडा कसा तयार करायचा आहे ते मी दाखवते तुम्हाला। हे आपण पीठ घेतलं आहे, ह्या अंदाजाने असा गोळा घ्यायचा कणकेचा, थोडंसं असं बाहेर आला पाहिजे। जर तुमची पोळी छोटी असेल तर तुम्ही कमी घ्या, पण प्रमाण असं असतं की जेवढं पीठ घेतो आपण तेवढंच पुरण घ्यायला लागतं। थोडंसं ह्याची आपल्याला वाटी बनवून घ्यायची, पिठाचा हात लावायचा, ही अशी वाटी बनवून घ्यायची आपल्याला। पुरण कसं आपण चाळणीवर बारीक करतो किंवा पुरण यंत्रावर साच्यावरती, पण हे मी पाट्यावर घेतलं आहे। आता हे पुरण पण असंच घ्यायचं आपल्याला। आपण जेवढं पीठ घेतलं आहे तेवढंच पुरण घ्यायचं आहे आणि असं ठेवून असं हे हाताने असं प्रेस करायचं आणि हे साईडून असं उचलत न्यायचं असं बोटाने, म्हणजे त्या आपोआप असा उंडा मिटत जातो असं। नंतर मग हाताने असं करून घ्यायचं आहे आपल्याला। आता पिठाचा हात लावायचा आहे दोन्हीकडून, थोडा प्रेस करायचा थोडा, साईडून असं करून घ्यायचं आपण जसं भाकरीला करतो तसंच अगदी। आणि आता लाटून घ्यायचं आहे आपल्याला। तांदळाच्या पिठावर लाटलं ना तर पोळी छान खुसखुशीत होते, अगदी मस्त। आणि लाटताना एकदम हलक्या हाताने लाटायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपली पोळी आहे ना कडेनीच पातळ झाली पाहिजे। नाहीतर मग एखाद्या वेळेस काय होतं, कडेनी जाड राहते आणि मध्ये पातळ होते पोळी। अगदी असं हलक्या हाताने लाटायचे, जोर देऊन लाटायचं नाही अजिबात। दोन्ही बाजूनी पलटी करून घ्यायची, छान अशी कडेने लाटून घ्यायची। आपण गॅस थोडा वाढवून घेऊया, पॅन तापलं पाहिजे आपलं। आपल्याला पाहिजे एवढी लाटून घ्यायची, पाहिजे त्या आकारात। जर एक्स्ट्रा पीठ असेल तर कपड्याने थोडंसं, याला काय आवश्यकता नाहीच आहे, असं झाडून घ्यायचं दोन्ही बाजूने। नाहीतर एक बाजूनी झाडून घ्यायचं, ती बाजू खाली तव्यावर टाकायची आणि दुसऱ्या बाजूने नंतर झाडायचं। आपल्याला तूप लावायचं तव्याला। तूप ह्याच्यासाठी की आपण चपाती किंवा पोळी करताना तूप लावतो, तर ते याच्यासाठी लावतो की चिटकू नये। पहिलं टाकतो त्यावेळेला आपल्याला चिकटण्याची थोडी शक्यता असते, ह्याच्यावर तर नाहीच, नॉनस्टिक तव्यावरती चिकटत। आता आपल्याला पोळी टाकून घ्यायची, छान खरपूस भाजून घ्यायची। गॅस मध्यम ठेवायचा, तोपर्यंत आपण दुसरा उंडा करून घेऊया।
पिठाचं प्रमाण असं हातानेच घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण ही पलटी मारून घेऊया. दुसरा उंडा भरून घ्यायचा आहे आपल्याला. कसं असतं ना, एक पोळी भाजेपर्यंत दुसरी आपली लाटून झालीच पाहिजे. पुरण नेहमी कडकच ठेवायचं, म्हणजे जास्त पण नाही, मध्यम असं. पातळ करायचं नाही. पातळ जर केलं तर पोळीवर येतं. छान पिठामध्ये प्रेस करायचं आहे. आता आपल्याला ही पोळी टाकली की भाजून घ्यायची चांगली खरपूस. त्याला भाजत आली की आपण तूप लावून घेऊया. तोपर्यंत आपल्याला ही लाटून घ्यायची. थोडंसं पीठ लावूया. छान असे हलक्या हाताने लाटून घ्यायचे. तेल तूप आपल्या आवडीप्रमाणे लावायचं, जे आपल्याकडं असेल ते. तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला, किंवा पूर्ण पोळी भाजल्यानंतर जरी लावलं ना तरी खूप छान खमंगपणा येतो पोळीला, मस्त. अशी फिरून फिरून भाजायची पोळी. मस्त खरपूस भाजले. असे फिरून भाजली ना छान भाजली जाते सगळीकडून. सारखी पलटी मारायची गरज पडत नाही आपल्याला. बघा किती छान भाजली ती, मस्त खरपूस अगदी. आता आपल्याला काढून घ्यायचे. आता ही दुसरी आपली लाटून घ्यायचे. अगदी हलक्या हाताने. थोडंफार असं पुरण असं दिसलं तरी काय नाही फरक पडत. आणि पिठामध्ये मी हळद नाही टाकलेली. मी हळद कधीच टाकत नाही, तर आपोआप रंग येतो छान असा. हे पण आपण भाजून घेऊया. मस्त. खरं तर पोळी टोपलीमध्ये टाकत नाहीत गरम गरम, तर आम्ही कपड्यावर टाकतो. तर हे मी व्हिडिओमध्ये टोपलीमध्ये टाकले. तूप टाकून घेऊया. आपल्या आवडीप्रमाणे लावायचं, कमी जास्त जसं आपल्याला पाहिजे असं. छान भाजून घेऊया आपण खरपूस मस्त. पोळी फुगल्यावर हात जरा सांभाळून, कारण एखाद्या वेळेस फुटायचा चान्स असतो कडेला, मग वाफ लागते हाताला.
छान भाजून घेतले. याप्रमाणे मी तुम्हाला दाखवलं आहे आपण उंडा कसा तयार करायचा आणि पोळी कशी लाटायची हलक्या हाताने आणि कशा भाजायच्या पोळ्या तेही दाखवलं तुम्हाला. तर नक्की तुम्ही हा माझा व्हिडिओ बघा आणि असेच पोळे अगदी ट्राय करा. उंडा भरून बघा असाच आणि असेच खरपूस छान भाजा. धन्यवाद.